परवरी मॅजेस्टिक हॉटेला लागसार ट्रकाचो स्वय अपघात जालो। सोमारा मध्यान राती 1च्या सुमार हो स्वय अपघात जाल्ल्याचें कळटा। ट्रकाचो धपको बसून 2 लायटीचे खांबे तशेंच दुर्गाचें लुकसाण जालां। ट्रक चालकान कागाळ नोंद केल्ल्याची सुत्रांकडल्यान म्हायती मेळ्ळ्या। हे रात्री 12:30-1च्या दरम्यान ॲक्सिडेंट झालेला आहे। इथं सकाळी बघितलं मी 5:30 वाजता तेव्हा समजलं। तर आमचं हे ब्रह्मकुमारी संस्था आहे, आम्ही इथं समाजसेवा आध्यात्मिक कार्य करतो आणि बोर्ड जो आहे तो आम्ही लावलेला होता तो डॅमेज झालेला आहे, वॉल कंपाऊंड गेलेला आहे आणि खूप नुकसान झालेलं आहे। रात्री मोठा खूप आवाज आला आणि रस्त्यावरचे 2-3 लाईटीचे पोल गेलेले आहेत, सगळी लाईट गेलेली आहे। त्याच्यासाठी लवकरात लवकर दुरुस्त झालं तर बरं।